राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कोकण विभाग महिला अध्यक्ष अर्चना घारे परब यांना वाढदिवसानिमित्त पदाधिकारी कार्यकर्ते यांसह विविध स्तरातील मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या। यावेळी 2024 ला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी अर्चना घारेंना शुभेच्छा देत त्यांच्या पाठीशी उभं राहणार असल्याचा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला। आम्ही या वाढदिवसाच्या निमित्ताने ताईंना एक सांगू इच्छितो की हा जो मतदारसंघ आहे हा शून्य मतदारसंघ आहे, सर्वसामान्य लोकांचा मतदारसंघ आहे। त्यांच्याकडनं तुम्हाला खूप अपेक्षा आहेत, त्यामुळे असंच तुम्ही या समाजकार्यात हिरिरीने पुढे यावं। तुम्हाला आम्ही भावी आमदार म्हणून पाहत आहोत आणि आज तळागाळातल्या सर्वसामान्य लोकांच्या मनात पण तुम्हाला भावी आमदार ह्याच नावाने सगळेजण परिचित आहेत आणि प्रत्येकाच्या मनात आहे की ताईच या मतदारसंघाच्या आमदार व्हाव्यात। आता येणाऱ्या काही कालखंडात निवडणुकांचाच कालखंड असणार आहे आणि त्या कालखंडात आमच्या पुढच्या आमदार या मतदारसंघाच्या या अर्चनाताईच हो ही या पाटेश्वर चरणी मी विनंती करतो। जशा त्या हसतमुख असतात, सगळ्यांकडे कसे वागतात, कसे बसतात, उठतात, आपल्या पत्रकार मंडळीशी कसे बोलतात, हे सगळं त्यांच्याकडून मी जाणून घेतलं आणि जो माझा अनुभव नव्हता ती शिदोरी मी 1.5 वर्षात बांधून घेतली आणि माझ्यात ती एक ऊर्जा निर्माण झाली आणि त्यामुळे आज मी सक्रिय आहे। नाहीतर माझा हा प्रश्न सुटलाच नव्हता। ताई अशा व्यक्ती आहेत की त्या राजकारण सामाजिक पलीकडे जाऊन माणसांना एकदम जोडून घेतात आणि ते आपल्याशा करून घेतात। मी तुमच्या पाठीशी सोबत राहीन आणि तुम्हाला आमदार करण्याची जी आमचा प्रयत्न असेल तो कुठे कमी पडू देणार नाही। अनेक प्रश्न, मी जिल्हा बागायतदार संघाचा अध्यक्ष आहे, 1100 टेन तंबू चालक मालक संघटनेचा अध्यक्ष आहे। आमच्या अनेक समस्या सातत्याने राजकीय स्तरावर विचारात घेतल्या जात नाही। या जिल्ह्यामध्ये खरं म्हणजे पर्यटन किंवा विकासात्मक आंबा काजू शेती बागायतीला चालना देणारे अशा प्रकारचे अनेक प्रकल्प या ठिकाणी उभे राहिले पाहिजे। 1400 कोटीचा पर्यटन विकासात्मक कार्यक्रम हा जिल्हा सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन मध्ये जगाच्या नकाशात पहिल्या 30 असून सुद्धा या ठिकाणी दुर्लक्ष होतो आहे। ह्या सगळ्या विषयाला चालना देऊन ह्या विषयामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा परिपूर्ण करण्याचं काम तुम्हाला तुमच्या भावी जीवनात करताना तुमची आमदारकी निश्चितपणे आहे अशा प्रकारची मला हमी वाटते आणि या विचारातून आपण काम कराल, कार्याचं कर्तृत्व वाढाल आणि या जिल्ह्याची शान मान सन्मान निश्चितपणे वाढाल अशा प्रकारची अपेक्षा आशा आकांक्षा व्यक्त करतो आणि माझे विचार संपवितो। ही जी आघाडी होणार आहे तिच्यावरती शिक्कामोर्तब व्हावं आणि आघाडीचं जे तिकीट आहे आपल्या मतदारसंघातून हे ह्यांनाच मिळावं अशी आपली सगळ्यांची इच्छा आहे। आणि नक्कीच मी जसं तुम्हाला सांगितलं रिमोट हातात राहणार आहेत, आपल्या तालुक्याच्या आपल्या मतदारसंघाच्या ज्या ज्या समस्या आहेत ह्या समस्या त्या पुढेपर्यंत नेणार आहेत। सर्वसामान्य माणसांना काही समस्या इथे जाणवतात, भेडसावतात, मग पूर परिस्थिती असू देत, वादळ असू देत, कोरोनासारखी परिस्थिती असू देत, ज्यावेळी ताईंची मदत अपेक्षित होती, जरी ताई कोरोनाच्या परिस्थितीत उपस्थित राहू शकल्या नसल्या तरी फार दोडामार्गपर्यंत त्यांनी मदत पोचवलेली आहे। अशा प्रकारे ताईंचं कार्य हे खरोखरच दखल घेण्यासारखं आहे। संदीप सरांनी सांगितलं तसंच खरोखरच सगळेजण आता ताईंकडे भावी आमदार म्हणूनच बघतायत आणि आज सकाळी सुद्धा जे काही साहित्यिक होते जो एक समाज घडवण्याचा ज्यांच्यावर खरोखरच जबाबदारी असते त्यांनी देखील आशावाद बोलून दाखवलेला आहे की आज खरोखरच परिवर्तनाची गरज आहे। तर मला वाटतं खरोखरच 2024 ही परिवर्तनाची लाट असेल आणि पुढच्या वेळी आम्हाला एका आमदाराचा वाढदिवस साजरा करण्याचं भाग्य लाभेल असं मी देव पाटेकर चरणी खरोखरच इच्छा व्यक्त करतो। राष्ट्रवादी महिला काँग्रेसतर्फे ताईंना सर्वप्रथम वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते। त्यांना चांगलं आरोग्य, राजकीय चांगली वाटचाल आणि चांगल्या प्रकारे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व त्यांनी करावं अशी मी अपेक्षा इच्छा करते आणि त्यांची जी इच्छा आहे ती पूर्ण व्हावं या मी पाटेकरची प्रार्थना करते। योगायोगाने या जिल्ह्याला एक महिला आमदार या इतिहास घडलेला नाही आजपर्यंत या मतदारसंघात, तो आपण इतिहास घडावा अशा प्रकारची विनंती करतो, स्वामीचरणी प्रार्थना करतो आणि माझे 4 शब्द पुरे करतो, त्यांना शुभेच्छा देतो। जय हिंद।
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.